आज आपण स्ट्रीट स्टाईल बटर पावभाजी बनवणार आहोत। मस्त अशी गरमागरम पावभाजी बटरवाली खूपच छान लागते, सर्वांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची फेवरेट अशी ही पावभाजी। मस्त अशी गरम गरम बटरमध्ये भाजलेले पाव आणि सोबत कांदा लिंबू एकदम अप्रतिम बेत होतो। तुम्ही घरी कुठली पार्टी असेल किंवा पटकन पाहुणे वगैरे आले असेल तर तुम्ही झटपट अशी ही पावभाजी बनवू शकता। सर्वांनाच आवडेल आणि पोटभरीचं असं हे खाणं आहे। तुम्ही एकदा खाऊन या पद्धतीने नक्की करून बघा, खरंच खूप छान आणि टेस्टी अशी पावभाजी आहे। तर पावभाजी बनवण्यासाठी इथे बघा आपण काही साहित्य घेतलेले आहे। तर इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, फ्लावर घेतला आहे, सिमला मिरची घेतली आहे एक आणि ह्या एक अर्धा गाजर घेतलेला आहे। त्यानंतर अर्धा कप मी इथे मटार घेतलेले आहेत, फ्रोझन मटार घेतलेले आहेत आणि 3 कांदे घेतलेले आहेत, 2 लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत आणि 4 घेतलेले आहेत टोमॅटो। तर आता आपल्याला टोमॅटो आणि लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर कांदा आणि सिमला मिरची एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत आणि नंतर ह्या भाज्या ज्या आहेत कापून आपण चांगल्या अशा उकडून घेणार आहोत कुकरमध्ये। तर ह्या भाज्या बाकीच्या मी गाजर, मटार, फ्लावर, बटाटे कापून स्वच्छ धुवून कुकरमध्ये थोडं पाणी घालून आपण याला 2 ते 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत। 3 शिट्यांमध्ये भाजी चांगली स्मॅश करून घेतलेली आहे। त्यानंतर मी कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आपण कांदा घेतला होता तो एकदम बारीक कापून घेतला आहे। आता कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे। आधी सुरुवातीलाच मी बटर नाही घालत आहे, थोड्या वेळाने आपण यामध्ये बटर घालणार आहोत। तर पहिलं आधी आपण तेलावरतीच मस्त असा कांदा एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तर कांदा मस्त बघा सॉफ्ट झालेला आहे, थोडा कलरही चेंज झालेला आहे। त्यावेळेसच आपण आधी यामध्ये घालणार आहोत सिमला मिरची, जी आपण एकदम बारीक कापून घ्यायची आहे। सिमला मिरची मस्त अशी तेलामध्ये परतवली ना खरंच खूप छान टेस्ट येते। तुम्ही आधी ह्या सिमला मिरचीला इतर भाज्यांबरोबर कधीच उकडू नका, त्याचा एक असा उग्र फ्लेवर येतो। आपण ह्याला तेलामध्ये असं मस्त फ्राय केल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे कांद्याबरोबरच सिमला मिरचीला फ्राय करा। तर कांद्याबरोबर मस्त अशी सिमला मिरची ही आपण परतवलेली आहे, थोडी सॉफ्ट झालेली आहे। एकदम ही भाज्या फ्राय करायच्या नाहीत कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे जास्त कलर चेंज नाही करायचे। असं हलक्या सॉफ्ट झाल्यानंतर आपण यामध्ये घालणारा टोमॅटो आणि लसणाची पेस्ट करून घेतली होती ती लसणाची पेस्ट इथे मी घालते आहे। आलं लसूण पेस्ट घालू नका, आलं लसूणच्या पेस्टमुळे एकदम स्ट्रॉंग फ्लेवर येतो, त्यामुळे फक्त लसणाची पेस्ट घालून तुम्ही पावभाजी बनवून बघा, खरंच खूप छान लागते। आणि टोमॅटो जर तुम्हाला पेस्ट करून नसेल घालायची तर बारीकही एकदम कापून घालू शकता, पण पेस्ट करून घातल्यामुळे काय होतं त्याला छान असं थिकनेसपणा येतो। आणि आपण आता घालतो आहे बटर, तर इथे मी 2 चमचे बटर घातलेले बघा, मोठा एकदम क्यूब येतात ना त्या 2 घातलेले आहेत। तर जबरदस्त टेस्टी लागते ही बटरमुळे पावभाजी। तर बटर मस्त असं मिक्स झालेलं आहे, कारण आपण ही बटर पावभाजी बनवत आहे त्यामुळे भरपूर प्रमाणातच बटर घालणार आहोत। त्यानंतर इथे मी 2 चमचे घालते लाल मिरची पावडर आणि 2 चमचे पावभाजी मसाला घालते आहे। पावभाजी मसालाही थोडा जास्तच घालायचा आहे, कारण छान असा फ्लेवर आला पाहिजे। आता मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मी दाखवलेल्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता ज्या भाज्या आपण उकडून घेतल्या होत्या त्या मी चांगल्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत। भाज्या चांगल्या स्मॅश करूनच नंतर मिक्स करायचं, त्यामुळे काय होतं ते नंतर आपण हे पॅनमध्ये जेव्हा घालतो तेव्हा स्मॅश करायची गरज नाही, आधी स्मॅश करून नंतर भाज्या मिक्स करायच्या। तर आता भाजीमध्ये थोडंसं पाणी घालते, थोडंसं पातळ करण्यासाठी, जास्त नाही पातळ करायचे, थोडंसं हलकाचं मी साधारण अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे। आता पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया। बघा असे आपल्याला इतपतच पातळ करायचे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट पण नाही। तर आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ। कलर बघा किती छान आले आपल्या मस्त पावभाजीला, कारण टोमॅटो आपण यामध्ये पेस्ट करून घातलेला आहे। छान असे मस्त लाल असे टोमॅटो घ्यायचे, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीलाही खूप छान कलर येतो। आणि शक्य असल्यास मग काश्मीरी मिरची पावडर घ्या, लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडरमुळे कलर छान येतो।
आणि आता अजून आपण जबरदस्त टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये घातलेलं आहे बटर. अजून 1 चमचा मी बटर घातलेला आहे, कारण बटर पावभाजी बनवतो आहे त्यामुळे मस्त असं भरभरून बटर घालायचं आहे. खूपच छान लागते. बाहेर जाणं स्ट्रीटमध्ये वगैरे किंवा हॉटेलमध्ये पावभाजी खाणं विसरून जाल, एवढी जबरदस्त ही पावभाजी होते. तर वरून मी घालते थोडी हिरवी कोथिंबीर एकदम बारीक कापून घालायची आहे. परत मिक्स करून घेऊया. गॅसचा फ्लेम इथे मी मीडियमवरतीच ठेवला आणि आता मस्त आपण ही भाजी थोडा वेळ शिजवू द्यायची आहे. एकदम मस्त असं गरमागरम पावभाजीचा बेत घरी कुठली पार्टी असेल वगैरे काही किंवा पाहुणे आले तर तुम्ही ही झटपट बनवू शकता पावभाजी. फटाफट भाज्या उकडून घ्यायच्या, स्मॅश करायच्या आणि पटकन आपली ही पावभाजी तयार होते. कधी कधी घरी पाहुणे येणार असतील किंवा काय तर आपल्याला काय करावं समजत नाही, मग त्यावेळेस तुम्ही अशी ही पावभाजी बनवू शकता. तर आता मी गॅस केला आहे बंद आणि आपण आता पाव भाजून घेऊया. तर त्यासाठी मी छोटा चमचा घेतला आहे बटर आणि बटर थोडंसं मेल्ट झाला का यामध्ये आपण घालणार आहोत भाजी, जी पावभाजी बनवून घेतली होती ती, आणि मिक्स करून घेऊया बटरमध्ये. आणि यामध्ये आपण हे पाव भाजून घेणार आहोत. असं केल्याने पावाला पण खूप छान टेस्ट येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. तर आतल्या साईडने मी थोडे पावांना पूर्ण ही भाजी लावून घेते. जसे आपल्याला हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीटमध्ये मिळते तसेच आपण मस्त असे गरमागरम पाव भाजून घ्यायचे बटर लावून. हे बघा मस्त असे आपले पाव गरम गरम मस्त असे भाजून घेतलेले आहेत बटरमध्ये. खूपच छान लागतात. या पद्धतीने नक्की करून बघा. जर तुम्हाला भाजी नसेल लावायची तर असेच बटरमध्ये भाजले तरी चालेल, पण आपण पार्टीसाठी किंवा काय करत असेल तर असं खरंच खूप दिसायला सुंदर दिसतात. तर वरून थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आणि हे गरमागरम आपले पावही तयार आहे आणि भाजीही तयार आहे. तर आपण आता सर्व करूया. तेव्हा मस्त अगदी गरमागरम अशी ही भाजी मी प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि सर्व करताना वरून थोडासा बटर घाला. एकदम अप्रतिम पावभाजी स्ट्रीट स्टाईल तयार झालेली आहे. तर गरमागरम ही पावभाजी मस्त बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही पावभाजी कशी वाटली.